महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसनं महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री सुनेत्रावहिनी पवार यांच्या संदर्भात टीका करताना जे शब्द वापरले गुंगी गुडिया ते अत्यंत निषेधार्ह आहेत आणि त्यांची पुरुषी मानसिकता याच्यामधनं दिसते आहे। या देशामध्ये इंदिरा गांधींनाही गुंगी गुडिया म्हटलं जायचं, पण त्यांनी बँकांचं एकत्रीकरण राष्ट्रीयकरण करणं असू दे की पाकिस्तानाचे 2 तुकडे करत बांगलादेशाची निर्मिती करणं असू दे, स्वतःला त्यांनीही प्रूव्ह करून दाखवलं होतं। आदरणीय सुनेत्रावहिनी सुद्धा अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई, जिजाऊ, तारा राणींची लेक आहेत आणि त्याही या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशालाही दाखवून देतील की सक्षमपणे त्या कशा पद्धतीने राज्यकारभार करतात। काँग्रेसनं हे म्हणून आपली पुरुषी मानसिकता दाखवली आहे, त्याबद्दल त्यांनी माफी मागावी।